खर्डा येथील पैशाच्या व्यवहारातून बाळू बजरंग पवार यांची 5 जणांनी निर्घुण हत्या केली आहे. याच अनुषंगाने खर्डा येथे मयत बाळू पवार यांच्या कुटुंबियांना भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सांत्वनपर भेट दिली. पाहूया ते यावेळी काय म्हणाले. खर्डा गावामध्ये पुन्हा एका पारधी आदिवासीचं खून करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरनं पुन्हा असणारं खर्डा हे गाव चर्चेमध्ये आलेलं आहे. पैशाच्या वादावरनं झालेला असणारा हा खून आहे असं एकंदरीत दिसतंय. परंतु काही आरोपी हे नितीन आगेच्या प्रकरणामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये अजूनही एक सेन्सिटिव्हपणा आला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना असं विनंती करणार आहे की त्यांनी खर्डा ह्या गावी असं भेट द्यावी आणि समाजाचं स्वास्थ्य बिघडणार नाही याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. कुटुंबालाही असं भेट दिली आणि कुटुंबालाही विनंती आणि तिथल्या असणारे साक्षीदार जे आहेत त्या दोघांनाही असं विनंती केली आहे की ज्यावेळेस केस उभी राहील त्यावेळेस जे पोलिसाला आपण असं स्टेटमेंट दिलेलं आहे विटनेस म्हणून आपण असं जे स्टेटमेंट दिलेलं आहे तेच आपण असं त्या ठिकाणी म्हणावं. मी विसरलो आहे मला आता आठवत नाही अमुक असे बहाणे त्यांनी करू नये. याच्यातून जो कोणी आरोपी आहे त्याचं मनोबल वाढतं आणि मग तो अत्याचार करायला लागतो. गावातील माझ्या अंदाजानं ही जबाबदारी जर अधिक चांगल्या गोष्टीने पार पाडली तर मी असं म्हणेन की अशा घटना वारंवार खल्ल्यासारख्या ठिकाणी होणार नाही आणि ती होऊ नये ही दक्षता गावकऱ्यांनी